आपले दाट, लांबसडक, स्मूथ, शायनी केस हे आपल्या सौंदर्यामध्ये चार चांद लावत असतात. सो त्यासाठी सगळ्या महिला ह्या आपल्या केसांसाठी खूप दक्ष असतात. त्या पार्लरमध्ये जातात आणि वेगवेगळ्या प्रकारचे ट्रीटमेंट्स हे आपल्या हेअरवर करत असतात. त्यामध्ये हेअर कलरिंग असेल, स्मूथनिंग असेल, स्ट्रेटनिंग असेल किंवा केराटिन ट्रीटमेंट असेल. केराटिन ट्रीटमेंट केसांना नरिशमेंट प्रोव्हाइड करतं, केसांना रिपेअर करतं आणि केसांमध्ये एक्स्ट्रीम असा शाईन ॲड करून केसांना सॉफ्ट बनवतं. केराटिन ट्रीटमेंट हे आपल्या केसांवरती 4 ते 12 आठवडे एवढ्याच काळासाठी टिकतं. त्यानंतर आपल्याला खूप सारे प्रॉब्लेम्स हे फेस करावे लागतात. आपले केस हे खूप ड्राय होऊ शकतात आणि हेअर ब्रेकेजचा प्रॉब्लेम देखील आपल्याला होऊ शकतो. सो आज आपण घरच्या घरी केराटिन ट्रीटमेंट करणार आहोत, तेही घरातल्या किचन इन्ग्रेडियंट्सपासून. राईसमधील अमिनो ॲसिड्स हेअर रूट्सला स्ट्रेंथन प्रोव्हाइड करतं आणि केसांमध्ये व्हॉल्यूम ॲड करतं, केसांना शायनी आणि स्मूथ बनवण्याचं काम करतं. फ्लॅक्सीड हे एक प्रोटीन रिच फूड आहे, जे केसांना सॉफ्ट, स्मूथ बनवून त्यांना नरिशमेंट प्रोव्हाइड करण्याचं काम करतं. हेअर ब्रेकेजला प्रिव्हेंट करतं. फ्लॅक्सीडच्या टॉपिकल ॲप्लिकेशनने आपल्या हेअरची क्वालिटीही सुधारण्यास मदत होते. तर इथे आपल्याला घ्यायचे 2 चमचे हे फ्लॅक्सीडचे. 2 चमचे मी फ्लॅक्सीड घेतलेला आहे आणि 1 कप हे बॉइल्ड राईस घ्यायचे, भात घ्यायचे आपल्याला. सो आता मी हे फ्लॅक्सीड्स या बाउलमध्ये पाणी घालून यामध्ये मिक्स करणार आहे. आपल्याला ह्याचा जेल तयार करायचा आहे. यामध्ये मी 1 ग्लास पाणी आणि 2 चमचे फ्लॅक्सीड घेतलेला आहे. बेसिकली आपल्याला फ्लॅक्सीडचा जेल हवा आहे. त्यासाठी इथे मीडियम फ्लेमवर मी गॅसवर हे बाउल ठेवलेलं आहे. हे चांगलं आता 5 ते 7 मिनिटासाठी आपल्याला उकळवून घ्यायचं आहे, बॉईल करून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याला जेल लाईक कन्सिस्टन्सी येत नाही तोपर्यंत आपल्याला याला बॉईल करत राहायचं आहे. सो तुम्ही इथे बघू शकता पाणी हे बॉईल होत आहे आणि पाण्याचं कन्सिस्टन्सी जेल सारखी वाटत आहे. सो मी आता गॅस बंद करून घेणार आहे. आता हे गरम असतानाच आपल्याला स्ट्रेन करून घ्यायचं आहे. सो आपला हा फ्लॅक्सीड जेल आता रेडी झालेला आहे. हो, पुन्हा त्याच बाउलमध्ये मी बॉइल्ड राईस घेणार आहे आणि त्यामध्ये तयार केलेला जो फ्लॅक्सीड जेल होता तो मी त्यामध्ये टाकणार आहे. आता पुन्हा हे मिक्सचर आपल्याला 5 ते 7 मिनिटासाठी बॉईल करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे बॉइल्ड राईस आहे आणि फ्लॅक्सीड जेल आहे ते एकजीव होईल. तुम्ही बघू शकता ते मिक्सचर चांगलं बॉईल होत आहे आता. सो आता 5 ते 7 मिनिटं हे झालेले आहेत. मी आता गॅस बंद करून घेणार आहे. सो आता हे मिक्सचर मी एका बाउलमध्ये काढलेलं आहे. आपल्याला ह्याला थोडंसं थंड करायचं आहे, म्हणजे पूर्णपणे थंड नाही करायचं, थोडंसं कोमट होईपर्यंत वेट करायचं आहे. मग त्यानंतर मी यामध्ये 1 टेबलस्पून हे ग्लिसरीन ॲड करणार आहे, जेणेकरून केसांना थोडंसं एक्स्ट्रा मॉइश्चर प्रोव्हाइड होईल. त्यानंतर मी यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून हे आल्मंड ऑइल टाकणार आहे. त्यानंतर हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं.
आता हे मिक्सचर आपल्याला मिक्सरमध्ये ब्लेंड करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कशी स्मूथ अशी पेस्ट ही तयार झालेली आहे. तर आपला हा केराटिन ट्रीटमेंटसाठी मास्क रेडी झालेला आहे. आता हे मास्क अप्लाय करण्यापूर्वी आपल्याला कोमट पाण्याने आपला हेअर वॉश करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या हेअरचे क्युटिकल्स हे ओपन होतील. हे आपल्या स्कॅल्पला नाही लावायचं. हे मास्क फक्त आपल्या हेअर लेंथला आपल्याला अप्लाय करायचं आहे. अप्लाय केल्यानंतर साधारणतः 1 ते 1.5 तासापर्यंत आपल्याला हे मास्क असंच ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्ही तुमचा हेअर वॉश करू शकता. एखाद्या माइल्ड शॅम्पू यूज करून आपला हेअर वॉश करू शकता. हे मास्क तुम्ही महिन्यातून 2 वेळा यूज करू शकता. ही केराटिन ट्रीटमेंट घरी नक्कीच ट्राय करून बघा आणि मला कॉमेंट्समध्ये कळवा की तुम्हाला ह्याचे रिझल्ट्स हे कसे मिळाले. सो हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.